मी लाल भोपळ्याचा आहे ना पराठा बनवते आहे, बिना तेलाचा, म्हणजेच ऑइल फ्री. त्याचं लागणारं साहित्य दाखवते. हा लाल भोपळा आहे, 2 वाटी किसून घेतला आहे चांगला बारीक. हे हळद आहे आणि त्याच्यासाठी मसाला लागणार आहे. 1 चमचा ओवा आहे, हे जिरं आहे 1 चमचा, हे अद्रक आहे, हे लसूण आहे 5-6 पाकळ्या आणि 3 मिरची घेतली आहे, हिरवी मिरची. हे आहे ना, हे सगळं वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी आहे ना, हे मीठ आहे, हा किसलेला कांदा आहे अर्धी वाटी, आणि त्यासाठी आहे ना ही पराठ्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आणि हे गव्हाचं पीठ आहे, पराठ्याला आहे ना हे गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे आहे ना सर्व मी मिक्सरला लावून घेणार आहे. म्हणजे कसं आहे, एवढं सामान आहे ना ते सुक्कं फिरणार नाही ना मिक्सरला, म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. कारण पराठ्यामध्ये पाणी नाही लावायचं आहे, पाणी वापरायचं नाही म्हणून. ह्याच्यात थोडंसं पाणी टाकते, म्हणजे कसं ते वाटायला पाहिजे ना म्हणून. हा पराठ्याचा सर्व मसाला आहे ना वाटून घेतला. हे बघा पाणी टाकून. हे आता सगळं सारखा करून आहे ना आता एकत्र करून घ्यायचं आहे. मी दाखवते. याचा सगळा असा मसाला आहे ना काढून घेतला आहे. आणि जरा असं थेंबर कसं जरासं पाणी टाकायचं, कारण त्याच्यात ते वाटलेला मसाला असतो ना म्हणून. पाणी जास्त नाही घ्यायचं. आता या मसाल्यामध्ये आहे ना हा भोपळ्याचा किस आहे ना, लाल भोपळ्याचा किस, तो असा टाकायचा. त्याच्यामध्ये हे अर्धी वाटी कांदा किसलेला आहे. हे कांदा आपला असतो ना भाजीचा तो. त्याच्यामध्ये ना थोडी हळद टाकायची, अशी हळद घ्यायची, आणि थोडंसं चवीपुरतं त्याच्यामध्ये असं मीठ टाकायचं. आता हे आहे ना सर्व असं एकत्र करून ठेवायचं 15 मिनटं. मग आधी याच्यामध्ये आहे ना ते पीठ कालवायचं नाही गव्हाचं. हे 15 मिनटं असं हलवून चांगलं मिक्स करून ठेवायचं. आणि 15 मिनटांनी आपण आहे ना ते पीठ ह्याच्यामध्ये कालवून, याच्यामध्ये जेवढं लागेल ना तेवढंच पाणी नाही वापरायचं आहे. त्याचे मग आपले छोटे छोटे गोळे करून पराठे भाजून घ्यायचे बिना तेलाचे. आता मी मिक्स केलं आहे. आता मी जरा झाकून ठेवते 15 मिनटं, आणि मग मी तुम्हाला दाखवते पराठे करून बिना तेलाचे. असं झाकून ठेवते म्हणजे 15 मिनटं. 15 मिनटं झाले आहे. हे आपण काढून ठेवलं ना, हे बघा छान पाणी पण सुटलं आहे त्याला. आता त्याच्यामध्ये आहे ना मी गव्हाचं पीठ आहे ना जेवढं लागेल तेवढं घेऊन कालवते. आता त्याच्यामध्ये पहिलं आहे ना मी कोथिंबीर घेतली आहे, ती टाकते. आणि त्यात आहे ना आता तेवढं त्याच्यामध्ये लागेल ना तेवढं हे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. हे असं कालवून आहे ना छान कालवून घ्यायचं, गोळा बनवून मस्त. म्हणजे जेवढं त्याला पीठ लागेल ना तेवढं पीठ घ्यायचं, पाणी नाही टाकायचं आहे. आणि त्याचे बारीक बारीक गोळे करायचे आणि लाटून भाजायचे बिना तेलाचे. हे पाणी लागेल, अजून पीठ लागेल त्याला. आपण कसं चपातीला पीठ भिजवतो ना त्या पद्धतीने असं भिजवून घ्यायचं, पाणी नाही अजिबात वापरायचं. हे बघा छान असं. असं छानपैकी असा गोळा करून घ्यायचा मस्त. हे असं हाताला चिपकतो, तेल लावला तर हाताचं जातं ना, पण ते तेलच नाही लावायचं आहे. आता याचे आहे ना छोटे छोटे गोळे करायचे, जेवढे आपल्याला पाहिजे छोटे छोटे पराठे करायचे. बघा असा छानपैकी असा गोळा करून घ्यायचा. ह्याला तेल नाही लावलेलं आहे, असं छान झालं आहे. आता त्याचे गोळे करते. असं सुक्या पिठामध्ये हात घालायचा, असं हात लावायचा जरा, आणि त्याचे असे गोळे करायचे, म्हणजे कसे हाताला चिपकत नाही. असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. हे असे त्याचे गोळे करून घेतले आहेत पिठाचे. आता मी ते छोटे छोटे लाटते
आणि भाजून घेते नेरल्याच्या तव्यावर. हा पोलपाट आहे आणि लाटणी आहे. हे तर गोळे आहेत ना केलेले, हे अशा पिठामध्ये असे पीठ लावून घ्यायचं. पीठ कसं असं जरा जास्तच लावायचं, असे हळूहळू लाटायचे. हे कसे असे पातळ थोडे थोडे लाटायचे, म्हणजे जास्त पातळ नाही करायचे आहेत. पराठे म्हटले की ते जाडच असतात, कारण त्याची भाजी आहे ना म्हणून. ते असे लाटताना आहे ना फुटतात. म्हणजे कसं आपल्याला चांगलं पण पाहिजे ना खायला, म्हणजे जरा त्रास पण होतो. असे एवढे लाटायचे छोटे छोटे. आता मी गॅस पेटवला आहे ना, नॉनस्टिक तवा ठेवला आहे. गॅस जरा फास्ट करते. असे फुटतात ना ते असे आपण हाताने असे बंद करायचे त्याची कडा. असं घ्यायचं भाकरीसारखं थापटून. खाताना किती छान लागतात, ते गोड लागतात भोपळ्याचे. हा असं आहे ना, आता लाटून झालाय ना. आता असंच आहे ना, आपण असं उलटा फिरवून बघायचा, कारण त्याला खाली पीठ असतो ना, म्हणून ते पीठ आहे ना असं असं झाडून टाकायचं त्याचं. आता तवा तापला आहे, त्याच्यावर आता मी हा पराठा टाकते. तो भाजेपर्यंत आहे ना, तवा टाकला आहे ना, तो फिरवेपर्यंत मी हा दुसरा तसाच लाटून घेते. असं हळूहळू लाटायची, घाई नाही करायची कधी. आता पराठा आहे ना फिरवते. असे चांगले आहे ना भाजून काढायचे. सुके पराठे आहेत ना लाल भोपळ्याचे चपातीसारखे. हे असे चांगले आहे ना भाजून घ्यायचे गॅस फास्ट करून. आता हे चांगला भाजला आहे. आता मी काढते हा, दुसरा टाकते. आता टाकते, असं फिरवते जरा. असे गॅस फास्ट करूनच आहे ना चांगले तव्यावर भाजून घ्यायचे, बिना तेलाचे. त्याचं चांगलं आहे ना भाजून घ्यायचा, उलटे पालटे करून. आपण झालाय चांगला, आता काढते. आपला लाल भोपळ्याचा ऑइल फ्री पराठा तयार आहे. एकदम मस्त रेडी आहे. आणि चटणी आहे ना खजूर, चिंच आणि गूळ अशी गोड चटणी बनवलेली आहे. ती तुम्ही पण बनवू शकता, कारण मी आता साहित्य दाखवलं नाही त्याचं. ती मी खजूर, इमली आणि याची चटणी आहे ना बनवून टाकलेली आहे रेसिपी, एक व्हिडिओ करून. तशी तुम्ही बनवू शकता, नाहीतर रोजच्या भाजीबरोबर पण खाऊ शकता, चटणीबरोबर, कुठल्या पण चटणीबरोबर खाऊ शकता. एकदम मस्त पराठे तयार आहेत बिना तेलाचे.